नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। सावडाव मारहाण प्रकरणी ठाकरे सेना आक्रमक। तळेरे वैभववाडी मार्गावर धुळीचं साम्राज्य आणि दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयात बनलं रुग्ण। आता पाहूया सविस्तर बातम्या। खालचे अणसूर येथील श्रीदेव दाडोबाचा कलशारोहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला। पाहूयात। तळेरे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गावरील तळेरे वैभववाडी मार्गावर सध्या धुळीचं साम्राज्य पसरलं आहे। त्यामुळे या मार्गावरून प्रवास करणं जिकिरीचं बनलं आहे। या धुळीमुळे अपघातही होण्याची दाट शक्यता आहे। त्यामुळे सध्या या मार्गावरून प्रवास नकोसाच वाटू लागला आहे। पाहूयात। तळेरे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाच्या काँक्रिटीकरणाचं काम सध्या सुरू आहे। याकरिता नादवडे ते तळेरेपर्यंत अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात खोदकाम केलं आहे। त्यामुळे या मार्गावर सर्वत्र मातीच माती झाली आहे। यावरून वाहने गेल्यावरती हा धुरळा आणखीनच उधळतो। एखादं वाहन पुढे गेल्यानंतर मागून येणाऱ्या वाहनाला या धुळीमुळे पुढील रस्ता दिसत नाही, अशी परिस्थिती या मार्गावर आहे। दुचाकी स्वारांना इथून जाणं मुश्किलच बनलं आहे। अशा परिस्थितीमुळे यातून अपघात होण्याची दाट शक्यता आहे। सध्या खुंटाघाट बंद असल्यानं या मार्गावरती वाहतूक देखील अधिक आहे। त्यामुळे संबंधित ठेकेदारानं काम करताना रस्त्यावर पाणी मारून माती उसळणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं होतं। मात्र तसं होताना दिसत नाही। एकीकडे रस्त्यावर धुळीचं साम्राज्य तर दुसरीकडे अरुंद रस्त्यामुळे
असल्यामुळे वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे अनेक वाहन चालकांना या मार्गावरून वाहन चालवताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. त्यामुळे या मार्गावरील प्रवास नकोसाच वाटू लागला आहे. मी गुरुदास गवंडे, माजी उपसरपंच ग्रामपंचायत निगडी. या ठिकाणी ग्रामपंचायत निगोडे यांनी निगोडे गावसनवाडी अंगणवाडी याचं काम केलं होतं, परंतु संबंधित कार्यारंभ आदेश हा एका व्यक्तीला दिला गेला आणि त्याची रक्कम ही दुसऱ्या व्यक्तीला ट्रान्सफर केली गेली. सदरची घटना ही 27 फेब्रुवारी 2025 रोजी घडली. माननीय सरपंच ग्रामपंचायत निगोडे यांनी आपली BST वापरून त्या ठिकाणी ती रक्कम अन्य खात्याला वर्ग केली. संबंधित ठेकेदाराने ज्या काम केलं त्या ठेकेदाराला अदा न करता इतर ठेकेदारा त्या ठिकाणी रक्कम अदा केली. ही गोष्ट 27 फेब्रुवारी 2025 रोजी घडली. परंतु संबंधित सरपंच लक्ष्मण निगुडकर यांनी आपला कुठेतरी कमीपणा किंवा आपली कुठेतरी मोठेपणा दाखवण्याकरता या ठिकाणी सदरचा निधी हा माझ्या नजरचुकीने न जाता कसा काय गेला हे त्यांना समजलं नाही, म्हणून कदाचित त्यांनी या संदर्भात ठेकेदाराला पत्र दिलं नाही. ज्यावेळी मी 25 मार्च 2025 रोजी माननीय गटविकास अधिकारी सावंतवाडी यांना लेखी तक्रार दिल्याच्या नंतर सरपंच यांनी ताबडतोब आपली चूक मान्य करून त्या ठिकाणी संबंधित ठेकेदार यांना पत्र दिलं आणि सदर रक्कम ही नजरचुकीने अनादवाने आपल्या खात्यात रक्कम जमा झालेली आहे. ती रक्कम पुन्हा आपण ग्रामपंचायतीकडे वर्ग करण्यात यावी असं त्यांना लेखी पत्र दिल्यानंतर संबंधित ठेकेदाराने ती रक्कम ग्रामनिधीमध्ये वर्ग केली. परंतु या गोष्टीला 38 दिवस झाले. एखादी निधी जर ट्रान्सफर इतराच्या खात्यात गेली असताना जर ती ज्या पद्धतीने गेली होती तर त्या ठिकाणी जर नजरचुकीने ती घटना घडली असती तर संबंधित निधी ही 8 दिवसात परत का घेतली नाही, याला 38 दिवस का लागले. त्याच्यामुळे या ठिकाणी कुठेतरी निगोडे सरपंच हे अडचणीत असताना यांना या ठिकाणचे अधिकारी प्रशासकीय अधिकारी वाचवण्याचं काम करत आहे. जोपर्यंत सरपंच लक्ष्मण गंगाराम निगुडकर यांच्यावर ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 39 अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी माझ्या उपोषणावर या ठिकाणी ठाम आहे आणि उपोषणावर मी बसणार. दोडामार्ग शहरातील रेशन धान्य दुकानात भेसळयुक्त गहू आल्यानं रेशनधारकांनी चक्क तहसीलदारांच्या टेबलवरती तो गहू ठेवून त्यांच्या निदर्शनात आणून दिलं. पाहूयात. दोडामार्ग ग्रामीण रुग्णालय यंत्रसामुग्री व स्टाफ विना रुग्णालयच रुग्ण बनलाय. स्त्रीरोग तज्ज्ञ व इतर यंत्रसामुग्री नसल्यानं स्वराज्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रवीण गवस यांनी रुग्णालय परिसरात ठिय्या आंदोलन केलं. आम्हाला माहित नसतं हो बरोबर. तर तुमच्याकडे रिपेअर किती झाले, तुमच्या इकडे किती झाले ते प्रायव्हेट मध्ये करतो मी, आजीमध्ये पण लावतो, GMC मध्ये पण लावतो. थोडं मशीन आहेत माझे देऊ शकणार आपल्याला. ही जर लिस्टिंग आपण केली ना तर आपले जे प्रॉब्लेम गंभीर आहे ते काय म्हणतात डॉक्टर पाहिजे. तो कसं बोलतो आम्ही आंदोलन करत राहू. दरवर्षी उपोषणाला बसतो. परत आपलं एक्झॅक्ट काय परिस्थिती आहे हे मांडता आलं पाहिजे.
मेडिकेशन किती काय आहे? बरोबर. शुगरमुळे पण अटॅकचं प्रमाण शुगर असेल अटॅकचं प्रमाण प्रायव्हेट आहे. त्याला बीपी झाला तो नंतर अटॅक होईल. असे भरपूर आजार आहेत, हृदय आजार आहे, खूप प्रचंड असेल. किती पेशंट आहेत ना आपल्याकडे ते बघितले. आता 2 वर्षामध्ये आपल्या दोडामार्ग तालुक्यातील आरोग्याचा प्रश्न अत्यंत अजोड असल्याने या ठिकाणी आज दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयाला भेट देत असताना अनेक समस्या या ठिकाणी लक्षात आल्या आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी आज ठिय्या आंदोलन सकाळी सुरू केलं होतं. या दोडामार्ग तसे नगरपंचायतीचे नगराध्यक्ष सन्मान्य चितनजी चव्हाण साहेब यांनी या ठिकाणी या आंदोलनाला भेट देऊन सन्मान्य नितेशजी राणेसाहेब या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याशी संवाद साधला आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की या येत्या काळामध्ये निश्चितच जलद गतीने या ठिकाणी दोडामार्ग तालुक्यातील या आरोग्याच्या प्रश्नावर तोडगा काढला जाईल. या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध करून दिले जातील, यंत्रसामुग्री लागणारी आहे ती उपलब्ध करून दिली जाईल अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी सन्मान्य नितेश चव्हाण यांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. निश्चितच या ठिकाणी अनेक प्रश्नावर आपण आवाज उठवतो, त्याचपैकीच एक हा आरोग्याचा प्रश्न आहे आणि या आरोग्याच्या प्रश्नावर या ठिकाणी आवाज उठवत असताना सन्मान्य नितेशजी राणेसाहेब या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री निश्चितच हा प्रश्न सोडवतील अशी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आज या दोडामार्गचा जो हॉस्पिटलचा जो प्रश्न आहे हे असे बरेचसे प्रश्न आहेत. कारण दोडामार्ग आमचं वाढत चाललं आहे. तालुक्यामध्ये बऱ्याचशा परप्रांतीयांनी मोठे मोठे प्रोजेक्ट पूर्ण केलेले आहेत. पण हॉस्पिटलायझेशनचं काय? हॉस्पिटलमध्ये जर समजा एक रुग्ण आला त्याला उपचार भेटू शकले नाही तर त्या हॉस्पिटलचा उपयोग काय? डॉक्टरची चर्चा करत होती तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं आता ह्या वर्षभरात जेवढे अटॅकने पेशंट दगावले, डिलिव्हरी किती झालेले आहेत आणि तुमच्याकडे ऑब्झर्वेशन किती पेशंट्स आहेत यांची एक लिस्ट द्या. ही लिस्ट घेऊन आपले जे पालकमंत्री नितेशजी राणे आहेत हे घराने आता काम करत आहेत त्यांना ही आपण सर्व वास्तविक सांगूया. त्याच्यानंतर जी आता प्रक्रिया आता भरतीची प्रक्रिया दोडामार्गसाठी किंवा आपल्या जिल्ह्यासाठी होणार आहे म्हणजे प्रामुख्याने ती प्रक्रियेमध्ये आपल्या दोडामार्गला काय आपल्याला संधी भेटू शकेल. स्त्रीरोग तज्ज्ञ आपल्याकडे नाही आहेत. आपल्या सोनोग्राफी मशीन्स आहेत पण तिकडे सोनोग्राफी मशीनसाठी पण तज्ज्ञ नाही आहेत. एक्सरे डिपार्टमेंट आहे, असे बरेचसे विषय आहेत. आणि दोडामार्गमध्ये एकच एक ग्रामीण रुग्णालय आहे त्याच्यामध्ये फक्त आपण पेशंटला घेऊन येऊ शकतो आणि प्रायव्हेट हॉस्पिटल पण नाही आहे. एखाद्या घरात जर भाजी कापताना जर जाताना सुरू लागली तरी हे हॉस्पिटल आणि रस्त्यात पडलेला एका गंभीर आजार ॲक्सिडेंट झालेला पण एक हे हॉस्पिटल आहे. त्याच्यामुळे हॉस्पिटलची क्षमता कशी वाढणार आहे याच्याकडे आपण त्या डॉक्टर साहेबांशी चर्चा केली आहे आणि योग्य प्रमाणात आपण हे सर्व सविस्तर घेऊन नितेश साहेबांकडे जाऊन विंजेने आम्हाला जी हाक दिली त्याला आम्ही त्यांना फोन केला, मला तिकडे बोलवलं आणि आपण ही सर्व परिस्थिती जाणून घेतली डॉक्टरांकडनं वगैरे. कारण आपण त्या डॉक्टरांना पण काही बोलू शकत नाही कारण त्यांच्याकडे जी सामग्री लागते, साधन लागतं, औषधोपचार करण्यासाठी लागतं ते पण काही पुरवठा कमी आहे. त्यामुळे आपण ह्याच्यावर मागे पूर्णपणे आणि ठामपणे आपण प्रवीणजींनी मी अभ्यास केला आणि हे सर्व घेऊन नितेश राणे साहेबांचे आपले पालकमंत्री आहेत, दीपक केसरकर अखेर स्थानिक आमदार आहेत यांच्याशी भेटून जे पुढे आरोग्यमंत्री आहेत त्यांना भेटून हे सर्व प्रश्नांवर आम्ही लवकरात लवकर तोडगा करू. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील गर्भवती मृत्यू प्रकरणी रुपाली चाकणकर यांनी प्रेस घेत माहिती दिली. पाहूयात. आपण एक चांगल्या पद्धतीचं सुसूत्रता नियोजन पद्धत काम या निमित्तानं करू शकू आणि ज्या अन्यायग्रस्त आहेत, पीडित महिला आहेत त्यांची तपासणी करत असताना तातडीने निकाल तो सीपी कार्यालयाला आवश्यक असतो तो त्यांना मिळावा. बऱ्याच वेळा गुन्हा घडल्यानंतर तो तपास हा ससून म्हणजे पोलीस करत असताना त्याची काही वैद्यकीय तपासणी असते, त्याचा अहवाल हा ससून रुग्णालयाकडून येणं बाकी असतं तर त्याच्यामध्ये बराचसा कालावधी जातो आणि परिणामी आरोपीवरती करण्यात येणारी कारवाई याच्यामध्ये दिरंगाई होत असते. तर ही दिरंगाई होऊ नये यासाठी तातडीने मेडिकल अहवाल मिळावा आणि पोलिसांना देखील त्याच्यावरती कारवाई करता यावी याच्यासाठी ही SOP अतिशय फायदेशीर ठरेल आणि ती लवकरच अंमलात आणली जाईल. दुसरी गोष्ट या सगळ्या पत्रकार परिषदी मला आवर्जून सांगायचंय, स्वर्गीय तनिषा बिसे या प्रकरणामध्ये 9 तारखेला बिसे कुटुंबियांनी अलंकार पोलीस चौकीमध्ये तक्रार नोंदवलेली आहे आणि ही 9 तारखेला तक्रार पोलिसांकडे देत असताना त्यांनी सविस्तरपणे जी काही घटना घडली याची तक्रार नोंदवत असताना त्यांच्यावर गुन्हा नोंदवावा अशी मागणी केली. आपल्याला माहिती आहे यापूर्वी वेळोवेळी मी या घटनेतल्या जी काही माहिती आपल्या समोर येते ती माहिती सातत्याने सादर करते.
धर्मादाय आयुक्ताचा अहवाल असेल, माता मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल असेल, डॉक्टर राधाकिशन पवार यांनी सादर केलेला अहवाल असेल आणि जो चौथा आहे, डॉक्टर डीन स्वतः या ठिकाणी बसलेत, जो ससून रुग्णालयाचा अहवाल, जो चौथा अहवाल मंत्रालयामध्ये ते सादर करणार आहेत, तो अहवाल आल्यानंतर हा गुन्हा नोंद होतोय. त्याच्यामुळे आजचा त्यांचा अहवाल त्याच्या संदर्भात ते तुम्हाला सांगते. याच्यामध्ये राज्य महिला आयोग, मी सातत्याने सांगते, मनीषा भिसे पुन्हा घडूच नये याच्यासाठी राज्य महिला आयोग पूर्ण ताकदीने प्रयत्न करते आणि यामध्ये सुद्धा ही जी तक्रार 9 तारखेला दाखल झाली आहे, यांनी भिसे कुटुंबियांनी पूर्णपणे आपली तक्रार आणि सविस्तररित्या यामध्ये मांडलेली आहे. या तक्रारीमध्ये त्यांची गोपनीय माहिती सार्वजनिक करण्याप्रकरणी तसेच डॉक्टरांनी केलेला हलगर्जीपणा याच्यामुळे झालेला मातेचा मृत्यू या संदर्भात त्यांनी ती तक्रार दिलेली आहे. जो अहवाल सुरुवातीला डॉक्टर राधाकिशन पवार यांनी माझ्याकडे दिला, जो मी तुमच्या समोर मांडला, त्याच्यावरचा टप्पा हा रुग्णालयावरतीच आहे आणि अजूनही मी त्यावरती ठाम आहे. त्याच्यामुळे जो चौथा अहवाल सादर होईल या संदर्भात पुढे जाऊन मला तुम्हाला सांगायचंय. आज सकाळीच माझं माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी बोलणं झालं आणि त्यांनी देखील सांगितलं की मी सुरुवातीपासूनच सूचना केलेल्या आहेत, ते देखील यामध्ये कोणी दोषी असतील आणि हा चौथा अहवाल आल्यानंतर त्यांच्यावरती कारवाई होईल अशा पद्धतीने देखील त्यांनी सूचना केलेल्या आहेत. त्याच्यामुळे अहवाल आल्यानंतर खऱ्या अर्थाने गुन्हा नोंद करू शकतो. मी परत एकदा सांगते, कोणतीही गोष्ट ही करताना तात्पुरती मलमपट्टी आपल्याला करायची नाहीये. यामध्ये जे काही चुकीचं घडलेलं आहे, जे काही दोषी आहे, अहवाल आल्यानंतर त्यांच्यावरती जे गुन्हे दाखल होतील त्यानुसार कायदेशीर कारवाई केली जाईल. मी परत सांगते, इथून पुढे कोणतीही तनिषा भिसे होणार नाही यासाठीचा आमचा प्रयत्न असेल. 8 तारखेला धर्मादाय आयुक्ताचा अहवाल हा मंत्रालयामध्ये सादर झाला. 11 तारखेला सायंकाळी माता मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल देखील हा मंत्रालयामध्ये सादर झाला. आज सकाळी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं 4ही अहवाल एकत्र करून त्या पद्धतीने आम्ही कारवाई करणार आहोत. कणकवली तालुक्यातील सावडाव येथे रस्त्याच्या कामावरून एका महिलेला मारहाण करण्यात आली. मारहाण करणाऱ्यांना पोलिसांचा आणि कायद्याचा धाक राहिलेला नाही. महिलेच्या बाबतीत विनयभंगासारखा प्रकार होऊ नये या प्रकरणी पोलिसांनी आरोपींना अद्याप अटक केलेली नाही. याउलट पोलीस ठाण्यात आलेल्या आरोपींना परस्पर विरोधी तक्रार करता यावी यासाठी रुग्णालयात पाठवल्याचा आरोप उद्धव सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. पाहुयात. इथे जेव्हा आलेलो आम्ही तेव्हा तो दारू पिऊन होता इथे पोलीस. आणि साहेब एकच तक्रार नाही, आता ही बाई आहे हा त्या मॅडम आल्या होत्या ना. साहेब या सगळ्या गोष्टी पार्श्वभूमी अशी आहे की नर्सरी म्हणून आहे. जॅकेट काढलं त्याच्यानंतर त्याचं टी शर्ट काढायला गेलं, तो मुलगा काढू नका नाही, तिला म्हणतो उघडं करणार आहे, उघडं करणार मला करत असं तिला करणार. दुसरं साहेब हा विषय काय नाही, तो जो पॅकेज जो आहे त्या ग्रामपंचायतीमध्ये काही कामं न करता बिलं काढलेली आहे. माहितीच्या अधिकाऱ्यात MSCBचं स्ट्रीट लाईटचं एक आहे, त्याचा रिपोर्टही झाला. MSCB कडनं तुमच्याकडे FIR दाखल झालेला आहे. त्याच्यावर काय झालं मला माहिती नाही आहे की ती स्ट्रीट लाईट न दाखवता त्याचे पैसे काढलेले आहे. तिथे माहितीच्या अधिकाऱ्यांपर्यंत लोक आयुक्तांपर्यंत ती पोहोचते नाही ना सांगू. तो राग त्यांच्यावरती आहे की मला याच्यामध्ये पैसे ग्रामपंचायतीतनं खायला मिळत नाही, हा राग तिच्यावरती. महाराज साहेब सिटी स्कॅन त्याला माणसाला काय काय आणि साहेब ते मंगळसूत्र चोरीला गेलेलं ते तुम्हालाच मिळालं ना. मंगळसूत्र मोबाईल गेलाय, चोरीला घेतलेले मंगळसूत्र आणि मोबाईल चोरीला गेलेले. मंगळसूत्र तुम्हालाच मिळालं, मोबाईल मिळाला नाही. घेतलंय, चोरीचं पण घेतलंय, चोरीचं करून आणि साहेब हा काटे आहे ना, हा हिस्ट्री शीटर आहे. 324, 354 आणि ICC मध्ये केएनएस तुम्हाला समजणार नाही. आमचे कोणते लागत नाहीत, काय नाही, फक्त त्या महिलेला त्रास होऊ दे नको, त्या गावात दादागिरी वाढते नको. आता जे काय प्रकार चालले ते एकच थांबावे. लक्षात आता पुराचा परवाचा प्रकार बघा, 2 वर्ष झाली, म्हणजे आज परत दुसरा काहीतरी विषय आला असं मला समजलं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीला तुमची जबाबदारी महत्वाची आहे. सरकार कोणाचा विषय महत्वाचा नाही, लक्षात घ्या. तुमची भीती राहिली पाहिजे, तुमची भीती राहिली पाहिजे. तुम्ही जे काही चांगलं करा तुमच्या पाठीमागे आम्ही सगळे आहोत, तुम्ही काही काळजी करू नका.
सुरक्षित नाही. आपण त्यामुळे हा हे जे असेल ते अगदी कायदेशीररित्या जे काय असेल ते हाताळा. असं चुकीचं हाताळा मी तुम्हाला सांगत नाही, प्रेशर नाही, काय नाही, जे आहे ते हाताळा. सीरियल बघा. मोबाईलमध्ये संबंध संपला. आमचं काय म्हणणं नाही, मोबाईलमध्ये नसेल ना तिथे जाकीट आणि टी शर्ट काढण्याचा अजिबात नाही. आम्ही सांगतो तक्रार मागे घ्यायला, आणि ह्याच्यात काय होत नसेल तर आम्हीच बॅनर लावू की याच्यापुढे कोणी जरी मारामार झाली तरी कणकवली पोलीस स्टेशनला तक्रार करू नये. हे आम्ही बोर्ड लावू जाईल. मी माझी जमीन सर्वे वगैरे केली. म्हणून काय म्हटलं सरपंचींना, बघा म्हणजे गाडी घालायचं नाही तुम्ही आता ह्याच्या पुढे. तरी त्यांनी दांडगाईने गाडी घातली, नीट सोडला. त्याच्यानंतर पण त्यांनी काल आम्ही परत गेलो त्यावेळेला आम्ही म्हटलं खडीबिडी काढायची. त्याच्यानंतर खडीबिडी काढली आणि ह्या मॅडम वरती होत्या, नाही ना त्यावरती होत्या. त्या ह्यांचाही मुलगा होता, तिचा मुलगा होता. सगळं काम झालं. त्याच्यानंतर म्हटलं घरी जायचं. तो आपल्या आतमध्ये रस्त्यावर उभा नव्हता. तर त्याला काटे पिऊन आला तिथून, आणि त्याला हे रस्त्यात काय उभा राहिला, माझा रस्ता का तू बंद केला? तर बरं मी रस्ता नाही तुझा आपला. आणि त्याला मारायला सुरुवात केली. वैभव सावंत आणि वैभव सावंत यांनी त्याला बाजूला केलं, तर त्यांच्यावर हात घातला. आणि ते काय बोलायला लागले, नाही याला दोघांना ठार मारायचं. आणि जॅकेट काढलं, मंगळसूत्र तोडलं जॅकेट, आणि टी शर्ट काढायला गेली. आणि ती बाई आमच्यासाठी करते, गावासाठी. लेडीज वगैरे असं करायचं नाही. आज आम्हाला धोका आहे. तुम्ही विचार करा. हे दाद देत नाही. ही चौथी पावट ऐकल्या माझी कंप्लेंट प्रमोद रामचंद्र नरसाळे मुंबईवरून पण केले. सावडावमधील माहिती अधिकाराचे कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते वैभव सावंत आणि नैना सावंत हे सावडाव ग्रामपंचायतीच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध गेले 4 वर्ष सातत्याने लढा देत आहेत. मला वाटतं जिल्हाधिकारी असेल, जिल्हा परिषद सीओ असतील, सर्वांजवळ त्यांनी तक्रार केलेली आहे. स्ट्रीट लाईटच्या याच्यामधली कामं करून प्रत्यक्ष त्या ठिकाणी काम झालेलं आहे, बिल काढलं गेलेलं आहे, माहिती अधिकारामध्ये उघड झालेल्या एमएससीबीच्या कार्यकारी अभियंत्यांनी या संदर्भात काही महिन्यापूर्वी याची तक्रार केलेली आहे. तसेच काही ठिकाणी 23 नंबर नसतेवेळी सुद्धा काही विकास कामं दाखवून सावडावमध्ये काही रस्त्याच्या कामाची बिलं काढली जातात. ही सातत्याने असलेले सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती कार्यकर्ते नैना सावंत आणि वैभव सावंत हे सातत्याने त्या ठिकाणी तक्रार करत आहेत. याच्यामध्ये त्या गावचे ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, पूर्वीचे सरपंच त्यांचा त्याच्या भ्रष्टाचारामध्ये त्यांचा त्या ठिकाणी सहभाग असल्याचा त्यांचा आरोप आहे. आणि काल एका रस्त्यामध्ये बळजबरीने त्यांनी त्या ठिकाणी रस्ता करण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी असलेला जो रस्ता होता तो त्या ठिकाणी जेसीपी लावून त्या ठिकाणी त्यांनी जे काम केलं होतं. त्याच्यानंतर दत्ता काटे त्यांनी जी माहिती सांगितली, नैना सावंत आणि वैभव सावंत यांना त्या ठिकाणी दत्ता काटे, त्यांचे बंधू आणि त्यांचे काही इतर कार्यकर्त्यांनी 4 ते 5 कार्यकर्त्यांना येऊन नैना सावंत आणि वैभव सावंत यांना दगडाने ठेचून मारणार वगैरे अशा प्रकारची धमकी दिली. आणि नैना सावंत इथं असलेलं अंगावरचं जॅकेट त्या ठिकाणी काढलं गेलं, तिच्या टी शर्ट काढा अशा प्रकारची तिथे त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि तशा प्रकारच्या तिथल्या महिलांनी जबाब दिलेले आहे. त्यांच्या मुलाने जे शूटिंग केलं ते शूटिंग केलेला मोबाईलही त्याचा त्या ठिकाणी त्यांनी चोरून नेलेला आहे. नैना सावंत यांचं मंगळसूत्र सुद्धा त्यांनी खेचून नेलेलं आहे. ते नंतर पोलिसांच्या ताब्यात मिळालेलं आहे. एकंदरीत सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती अधिकाराचे कार्यकर्ते नैना सावंत आणि वैभव सावंत यांना त्या ठिकाणी असलेल्या गावामध्ये हे असलेले जे काही दत्ता काटे आणि त्यांचे जे ग्रामपंचायतीचे भ्रष्टाचार करण्याचे लोक आहेत त्यांच्यापासून त्यांच्या जीविताला धोका आहे. एकंदरीत पोलिसांजवळ तक्रार केलेली असता नैना सावंत यांच्या पद्धती विनयभंग झाल्यानंतर जे आरोपी होते ते राजरोज या पोलीस स्टेशनला फिरत होते. एकंदरीत ते दारू पिऊन होते. संबंधित पीआयशी पण मी चर्चा केली, पण मला वाटतं क्रॉस कंप्लेंट घेण्याची जी कणकवली पोलीस स्टेशनची जी प्रथा आहे आणि त्या प्रथेप्रमाणे त्यांना सुद्धा पुन्हा क्रॉस कंप्लेंट घेण्यासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवलं गेलं. अद्यापही नैना सावंत यांच्यावरती विनयभंग होऊन त्यांचं जॅकेट काढून त्यांचं टी शर्ट काढण्याचा प्रयत्न होऊन त्यांना त्या ठिकाणी लाज वाटेल अशा प्रकारच्या शिव्या घालून सुद्धा अद्यापही पोलिसांनी या आरोपींना अटक केलेली नाही आहे. एकंदरीत या संदर्भात कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर नैना सावंत या ठिकाणी महिला आयोगाकडे जातील आणि निश्चित त्याचा न्याय मागतील. आम्ही या ठिकाणी कोर्टामध्ये सुद्धा प्रायव्हेट केस दाखल करू आणि यापुढे जर कणकवली पोलीस स्टेशनकडनं न्याय मिळाला नाही तर कोणत्याही प्रकारचा जर अन्याय झाला तर कणकवली पोलीस स्टेशनला दाद मागू नये अशा प्रकारचे बॅनर आम्ही कणकवली तालुक्यामध्ये या पोलीस प्रशासनाच्या विरुद्ध लावू. आणि नैना सावंत आणि वैभव सावंत यांच्या पाठीशी, या सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठीशी शिवसेना पक्ष खंबीरपणे उभा आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा सचिव या नात्याने मी काम करत असताना गेली अनेक वर्ष आम्ही ह्या समाजाचं काम करतो आहोत. एक एक टप्प्यावर त्या समाजातल्या त्या वेदना यातना समजून घेतो आहोत आणि त्या सगळ्या त्या दानशूर व्यक्तींकडे आम्ही सोडतो आहोत आणि त्याचं परिपूर्ण करण्याचं काम ही दोन्ही माणसं कशी करतायत. असे अनेक लोक आहेत जे आपल्याला या सगळ्या समाजाला सहकार्य करतायत. मला एक अभिमान आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जे कधीही नव्हतं या देवस्थानचं अध्यक्षपद ते यांच्या रूपाने आम्हाला मिळालं. म्हणजे संपूर्ण तेली समाजाला हे मिळालं असं आम्ही समजतो आणि अशीच त्यांची वाटचाल यापुढे होत राहावं. जसं गणपतीपुळ्यात सुद्धा देवस्थानचा अध्यक्ष हा तेली समाजाचा आहे. ज्या तेलीच्या हातात ही सत्ता जाते तो आपल्या तल्लख बुद्धीचा वापर करतो आणि नक्कीच या समाजाबरोबर देशालाही पुढे नेतो. या देशाचं नेतृत्व माननीय नरेंद्रभाई मोदी करतायत. संपूर्ण जगाने बघितलंय की या तेली या जातीमध्ये काय ताकद आहे, ही तल्लखता आहे आणि ही तल्लखता ह्या देशाच्या या मातृभूमीच्या आणि या सर्व जनतेसाठी उपयोगी होते आहे आणि याचाच फायदा या सगळ्या समाजाबरोबर इतर समाजालाही व्हावा आणि यांच्यासारख्या दातृत्व गुण आपल्या समाजातील प्रत्येक माणसांना घ्यावेत आणि अशा प्रकारचे कार्यक्रम इथेच कुंकेश्वरमध्येच का कार्यक्रम केला तर आम्ही प्रत्येक सप्ताह हा जिल्ह्याच्या कमिटीमध्ये करतो. पण प्रथमच ही शिवाच्या पासून उत्पन्न झालेली जात असल्याने तिथेच उत्पन्नाची साधन तिथेच त्यांना अध्यक्षपद मिळालं असल्यामुळे तिथेच त्यांचा सत्कार व्हावा असं आम्हाला वाटलं आणि म्हणून त्यांचा सत्कार आम्ही इथे करतो. तसं भालचंद्र महाराज देवस्थानमध्ये सुद्धा आमचे काशीनाथ कसालकर यांना संधी मिळाली. म्हणजे हळूहळू केल्याने होत आहे रे, केल्याने आधी केल्याची पाहिजे या उक्तीचं सारथ्य करून आपण सगळ्यांनी या ठिकाणी आमच्या शब्दाला मान देऊन या कार्यक्रमाला सगळे जे लोक त्यांनी समाजाचे आले, सगळ्या तालुका अध्यक्षांनी आले आणि कार्यक्रम अतिशय व्यवस्थितपणे पार पडला आणि या कुंकेश्वर वासियांनी सुद्धा खूप मोठं मोलाचं सहकार्य केलं. त्याबद्दल तेली समाजाच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्हा सचिवाच्या वतीने पुन्हा एकदा आभार मानतो. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र. तेली समाजाच्या वतीने बोलताना मला आनंद होतोय. जे विस्थापित आहेत त्यांना प्रस्थापितांशी जोडलं जावं. तळागाळात असलेले गरिबीतले मुलं असतील, गरीब कुटुंबीय असतील तर त्यांना समाजात असलेल्या दानशूरांनी मदत करून त्यांना पुढे आणावे अशा प्रकारचे विचार घेऊन आमची ही सिंधुदुर्ग जिल्हा तेली समाज संघटना काम करते. या अंतर्गत सांगताना मला आनंद होतोय आणि अभिमान वाटतोय की जे दोघे माझ्या बाजूला आता इथे उभे आहेत ते आदरणीय सुरेशजी नेरुरकर साहेब, त्याचप्रमाणे आमचे बंधू एकनाथजी तेली साहेब हे दोघेही असे आहेत की त्यांनी गेल्या 20 वर्षामध्ये आमच्या समाजाला अत्यंत चांगल्या रीतीने प्रगती पथावर नेलेले आहेत. उदाहरणादाखल उपक्रम सांगायचे झाले तर गोरगरीब मुलांना दत्तक घेणं, त्यांच्या शिक्षणाची आपल्या दानातून सोय करणं अशा प्रकारचे उपक्रम आम्ही देवगड तालुक्याच्या वतीने आणि त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीनेही साजरे करतोय आणि ते करत असताना ह्या दोघांचं अत्यंत मोलाचं असं सहकार्य आम्हाला असतं. लक्षावधी रुपयांचा निधी त्यांनी दोघांनी आम्हाला आमच्या या मंडळाला दिलेला आहे आणि त्याने दिलेल्या त्या निधीतून आम्ही अशा प्रकारच्या गोरगरीब मुलांना, त्याचबरोबर महिलांना, त्याचबरोबर ज्यांना कोणाला छोटे मोठे उद्योग करून आपल्या कुटुंबाला आधार द्यायचा आहे अशा प्रकारच्या महिलांना सुद्धा आम्ही अत्यंत चांगल्या रीतीने मदत देत असतो. काही तांत्रिक मुद्दे निर्माण होतात तर ते टाळून आम्ही अशा प्रकारच्या या मुलीला आणि या समाजातल्या तळागाळातल्या लोकांना अत्यंत चांगल्या रीतीचं सहकार्य करत असतो. उदाहरण द्यायचं झालं तर एक 5 वर्षापूर्वीचं एक मी उदाहरण देईन. आमची वार्षिक सर्वसाधारण सभा चालू होती आणि त्या सभेमध्ये त्याच्या अगोदर त्या कालावधीमध्ये एकनाथरावांनी जी मुलं 12वीच्या परीक्षेमध्ये 90% पेक्षा जास्त गुण मिळवतील त्यांना मी 11,000 रुपयाचं बक्षीस देईन असं जाहीर केलेलं होतं. आम्ही त्या सभेमध्ये आढावा घेतला. आढावा घेता घेता 11 मुलं कशी निघाली की त्यांनी 90 पार करून 90%च्या वर गुण मिळवून ते पास झालेले होते, उत्तीर्ण झालेले होते. त्यांचा सन्मान करताना त्याच सभेमध्ये एकनाथरावांनी तो सगळा निधी आमच्या मंडळाचा स्वाधीन केला आणि त्या मुलींना आम्ही त्याच ठिकाणी त्यांच्या समक्ष तो सगळा निधी त्यांची बक्षिसं देऊन मी त्यांना सन्मानित केले. हे एक उदाहरण झालं आमच्या समाज मंडळाच्या बाबतीत. ही दुसरं आठवण मला येते प्रामुख्याने ती म्हणजे ते आमच्या कुंकेश्वर शिक्षण विकास मंडळ ही एक आमची शैक्षणिक संस्था आहे, कुंकेश्वरचं हायस्कूल चालवणारी. त्या संस्थेमध्ये सुद्धा त्यांनी अशा प्रकारचं
प्रचंड काम केलेलं आहे. त्यांच्या सुमारे 2003 ते 13 ह्या कालावधीमध्ये त्यांनी आमच्या स्कूलला एक स्थिरपणा किंवा एक स्थैर्य आणून दिलं आणि अशा प्रकारचं हे नेतृत्व हे दोन्ही मंडळी. माझं प्रेरणास्थान, ऊर्जास्थान, शक्तिस्थान आणि कोकणची काशी स्वयंभू श्रीदेव कुणकेश्वर आणि सर्व देवतांना नतमस्तक होऊन आजच्या या मला कल्पना नसलेले असं आताचा हा सुंदर असा कार्यक्रम आणि ह्या कार्यक्रमानिमित्त त्या ठिकाणी माझे सर्व जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी त्याचप्रमाणे प्रत्येक तालुक्याचे अध्यक्ष त्यांचे पदाधिकारी आणि सर्व माझे ज्ञाती बांधव बंधू भगिनी आणि माझे मित्रमैत्रिणी आणि सगळे बंधुभाव त्या सर्वांचं मी सर्वप्रथम स्वागत करतो, अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. सांगायचं म्हणजे मी ज्या समाजात जन्माला आलो, ज्या रक्ताने मला जन्म दिला आहे ते रक्त माझं त्या समाजाचा मी ऋण फेडण्यासाठी हे मी छोटंसं काम त्यावेळेला चालू केलं. आज गेली 25-30 वर्ष अशा प्रकारे समाजसेवेचं काम समाजासाठीच नव्हे की गावासाठी सुद्धा, तालुक्यामध्ये सुद्धा, जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणचे लोक आपल्या इकडे संपर्क चांगल्या ठिकाणी काम होत असेल तर त्या ठिकाणी आमचा खालीचा वाटा असतो. तशा प्रकारे आपल्या समाजासाठी आपण काहीतरी करावं या उद्देशाने, या हेतूने आम्ही इथं काम करतोय. मला एवढंच सांगायचं आहे की मला आताच जिल्हाध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे, तुकाराम तेलींनी सांगितल्याप्रमाणे की त्यांनी ज्या गोष्टी त्यांनी मांडल्या त्या सगळ्या गोष्टी अगदी योग्य आहेत, जुळतायत सगळ्या. की बारीक सारीक खालच्या स्तराचा जो माझा समाज बांधव आहे तो सुद्धा आमच्या बरोबर यावा, आमच्या हातात हात घालून पुढे जावा आणि आपल्या कुटुंबाचं, आपल्या आई वडिलांचं, समाजाचा नाव पूर्ण देशात, जगात प्रेरणात्मक त्याने प्रेरणा निर्माण करावी. आणखीन अशा प्रकारे चांगल्या प्रकारे काम हवं. आणि मी जे काम करतोय ते काम माझ्या समाज बांधवासाठीच करतोय की खरोखरच आज जो मला काय त्याने उत्स्फूर्त या ठिकाणी सन्मानित केलं, मला म्हणजे एवढा शक्ती आणि एवढी ताकद आणि एवढी प्रेरणा प्रोत्साहन मिळालं की जे काय काम झालं ते शून्य आहे. याच्यापेक्षा मोठी जबाबदारी माझ्या समाज बांधवांनी माझ्या खांद्यावर दिलेली आहे. त्या खांद्याला ती मारून, यांच्या हातात हात घालून, खांद्याला खांदा लावून माझे सगळे समाज बांधव माझ्या बरोबर उभे राहून राहतील. त्यांचे आशीर्वाद आहेतच आणि कायम माझा चांगले साथ करतील अशा प्रकारचे समाज बांधव, त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणखीन ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन हा पूर्ण जिल्हा, सर्व समाज हे एक कुटुंब आहे असं समजून या ठिकाणी आम्ही सर्वजण हातात हात घालून काम करू आणि प्रत्येक गोरगरीब आमच्या खालच्या लेवलच्या ज्ञाती बांधवाला आमच्या बरोबर आणू. अशा प्रकारचं काम करण्यासाठी श्रीदेव कुणकेश्वराने सगळ्यांना सुबुद्धी देवो, उत्तम आरोग्य देवो, उत्तम विचार देवो, संस्कार देवो असं मी कुणकेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणखीन बोलायला गेल्यानंतर भरपूर बोलण्यासारखं आहे पण वेळ कमी आहे. तर पुन्हा एकदा या सर्वांचं मी मनपूर्वक ऋणी आहे, सर्वांचं मी आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सावंतवाडी शहरात भीम गर्जना रॅली काढण्यात आली. यातील चित्ररथ खास लक्षवेधी ठरले. मोठ्या संख्येने बाबासाहेबांचे अनुयायी या रॅलीत सहभागी झाले होते.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सावडाव मारहाण प्रकरणी ठाकरे सेना आक्रमक. तळेरे वैभववाडी मार्गावर धुळीचं साम्राज्य. आणि दोडामार्ग ग्रामीण रुग्णालयच बनलं रुग्ण. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.